नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गौरी कर्वे. वेलकम टू माय चॅनल फूड ट्रॅव्हल टॉक्स. मी आहे कोकणात आणि कोकण म्हटलं की नारळाचं पाणी हे आलंच. सो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 हेल्थ बेनिफिट्स ऑफ कोकोनट वॉटर. नंबर 1, कोकोनट वॉटर इज अन एक्सलंट एनर्जी बूस्टर. जर तुम्ही कार्डिओ एक्सरसाइजेस करत असाल, फॉर एक्झाम्पल वॉकिंग, रनिंग, जम्पिंग, स्विमिंग, तर तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये फटीग किंवा डिहायड्रेशन जाणवू शकतं. सो ते प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्ही शहाळ्याचं पाणी तुमच्या आहारामध्ये अवश्य इन्क्लूड करा. नंबर 2, नारळाचं पाणी हे एक्सलंट न्यूट्रिएंट बँक पण आहे. म्हणजेच आपल्या आहारामध्ये बरेच मॅक्रो आणि मायक्रो न्यूट्रिएंट्स असतात. फॉर एक्झाम्पल नॅचरल शुगर्स, पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस एक्सेट्रा. हे सगळे न्यूट्रिएंट्स नारळाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित प्रमाणात प्रेझेंट असतात. सो तुम्ही तुमच्या आहारामध्ये नारळाचं पाणी अवश्य इन्क्लूड करा. नंबर 3, नारळाचं पाणी हे एक्सलंट बोन एन्हान्सर सुद्धा आहे. म्हणजेच नारळाच्या पाण्यामध्ये जे कॅल्शियम प्रेझेंट असतं त्याच्यामुळे बोन डेन्सिटी मेंटेन राहते आणि लो बोन डेन्सिटी, ऑस्टिओपोरोसिस सारखे विकार होत नाहीत आणि तुम्हाला बोन डेन्सिटी, बोन स्ट्रेंथ मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतं. नंबर 4, नारळाचं पाणी हे गुड स्किन सेवर सुद्धा आहे. म्हणजेच नारळाच्या पाण्यामध्ये जे नॅचरल शुगर्स आणि अमायनो ऍसिड्स प्रेझेंट असतात त्याच्यामुळे तुमची स्किन छान एनहान्स होते, हायड्रेट होते आणि मॉइश्चराइज सुद्धा होते. सो ज्यांना ड्राय स्किन किंवा सेन्सिटिव्ह स्किनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी नारळाचं पाणी त्यांच्या आहारामध्ये अवश्य इन्क्लूड करावं. नंबर 5, जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर नारळाचं पाणी तुमच्या आहारामध्ये ठेवा. कारण बरेच वेळेला आपण एरेटेड किंवा प्रोसेस्ड ड्रिंक्स पितो, त्याच्यामधून आपल्याला अननेसेसरी कार्बोहायड्रेट जात असतात. जेच जर तुम्ही नारळाच्या पाण्याने त्याला रिप्लेस केलं तर तुम्हाला नॅचरल शुगर्स मिळतात जे तुमच्या बॉडीमध्ये इझिली मेटाबोलाइज होतात. सो जे वेट लॉस करतायत त्यांनी अवश्य लक्षात ठेवावं नारळाचं पाणी इन्क्लूड करायचं ते. सो फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा फूड ट्रॅव्हल टॉक्स या चॅनलला. मी असेच नवीन विषयाचे व्हिडिओज घेऊन येत राहणार आहे. कीप वॉचिंग, स्टे ट्यून्ड, बाय.